Hello students, in last lecture we discussed the main point of calculus, that is integration. In that integration we study indefinite integration and definite integration. Now in indefinite integration what we learn? In that indefinite integration we study the methods of solving the integrations by using substitution method, by using integration by parts, and third is by partial fraction. And after that we studied definite integration. In that definite integration we see all the properties of the definite integration and some examples. Now today we discuss some examples of definite integration and then application of that definite integration. Now see the first example, integration 0 to 2 modulus 4x minus 5 dx is equals to. Now we want to find value of this integral. We know modulus of x is defined as mod x is defined as minus x if x less than 0, is equals to plus x if x greater than 0, and is equals to 0 if x is equals to 0. That is the definition of modulus function. म्हणजे ही तुम्हाला modulus function ची डेफिनेशन माहित आहे, बरोबर. मग आता इथं याचं इंटिग्रेशन तुम्हाला घ्यायचं आहे. रेंज काय बघा 0 to 2 आहे. मग या ठिकाणी तुम्हाला 4x minus 5 मॉड्युलस च्या इनसाइड आहे. मग इथं आपल्याला काय करता येईल बघा, युजिंग द सेम डेफिनेशन. यस, मला सांगा मॉड 4x minus 5 इज इक्वल्स टू मायनस ऑफ 4x minus 5 कधी बघा 4x minus 5 लेस दॅन काय असणार आहे 0. आता मग जेव्हा 4x minus 5 लेस दॅन 0 असेल, युजिंग द प्रॉपर्टीज ऑफ इनइक्वॅलिटी आपण काय करूया, ॲड 5 बोथ साइड. म्हणजेच किती येणार बघा इथं 4x less than 5. Then again by the property of inequality divide both side by 4. Then what we get here, x is less than 5 by 4. म्हणजेच इथं mod 4x minus 5 ची व्हॅल्यू minus 4x minus 5 कधी x ची व्हॅल्यू लेस दॅन 5 by 4 असली पाहिजे. त्याच्यानंतर पुढे जर बघितला तर काय येतं बघा, यस 4x minus 5 कधी 4x minus 5 स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0, बरोबर. आणि मग आता स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0 याचा अर्थ काय होणार आहे बघा, इथं तुम्ही ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू 0 पण घेऊ शकता बघा. म्हणजेच इथं काय येणार सांगा मग 4x ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू 5, बरोबर. आणि त्याच्यानंतर मग आपण काय करूया, बाय द प्रॉपर्टी ऑफ इनइक्वॅलिटी डिवाइड बोथ साइड बाय 4. देन व्हॉट वी गेट हिअर, x ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू 5 by 4, बरोबर ना. मग आपल्याला जे इंटिग्रेशन दिलेलं आहे 0 to 2 त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं करायचं आहे बघा. दिलेलं इंटिग्रेशन कसं होणार आहे मग, I इज इक्वल्स टू इंटिग्रेशन यस 0 to 5 by 4 मॉड 4x minus 5 dx आणि प्लस इंटिग्रेशन 5 by 4 to 2 काय असेल बघा, मॉड 4x minus 5 dx, बरोबर ना. आता याच्यामध्ये काय होतं बघा, जेव्हा 0 to 5 by 4 असेल तेव्हा या मॉड्युलसची व्हॅल्यू काय आलेली आहे, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ दिस मॉड्युलस, मायनस ऑफ 4x minus 5. अँड फॉर 5 by 4 to 2 व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ दिस मॉड्युलस, द व्हॅल्यू ऑफ दिस मॉड्युलस इज 4x minus 5. आता मग या सगळ्या व्हॅल्यूज आपण या ठिकाणी पुट करूया. म्हणजे किती येतं बघा मग, यस इंटिग्रेशन 0 to 5 by 4 इथं काय येणार आहे मायनस ऑफ 4x minus 5 dx आणि प्लस इंटिग्रेशन 5 by 4 to 2 याची व्हॅल्यू काय बघा प्लस 4x minus 5 dx. आणि आता आपल्याला माहित आहे बाय द रूल्स ऑफ इंटिग्रेशन आपण काय करूया, प्रत्येकाचं सेपरेट इंटिग्रेशन घेऊया. कॉन्स्टंट इंटू व्हेरिएबल असेल तर आपण कॉन्स्टंट बाहेर व्हेरिएबलचंच फक्त इंटिग्रेशन घेतोय. सो डू दॅट. किती येतं बघा इथं मायनस 4 एक्सचं इंटिग्रेशन एक्स स्क्वेअर बाय 2 मायनस 5 1चं इंटिग्रेशन एक्स आलं, रेंज आहे 0 to 5 by 4 आणि प्लस इथं पण पुन्हा तेच 4 एक्सचं इंटिग्रेशन येतं एक्स स्क्वेअर बाय 2 आणि मायनस 5 1चं इंटिग्रेशन एक्स, रेंज असणार आहे 5 by 4 to 5 by 4 to काय असणार आहे बघा 2. आता जर आपण ह्या सगळ्या व्हॅल्यू जर कॅल्क्युलेट केल्या, जर सिम्प्लिफाय केलं तर काय होतं बघा इथं 2 1 जार 2 2 जार, इथं पण 2 1 जार 2 2 जार. आता लक्षात घ्या इथं तुम्हाला अप्पर लिमिट ठेवायचं आहे आणि नंतर लोअर लिमिट या ठिकाणी पुट करायचं आहे. म्हणजेच व्हॅल्यू मायनस किती येतं बघा 2 इंटू यस 5 by 4 ब्रॅकेटचा स्क्वेअर मायनस 5 इंटू 5 by 4 आणि मायनस लोअर लिमिट 0च आहे त्यामुळे 0 येणार आणि प्लस पुढं इथं पण तुम्ही काय करा बघा
2 इंटू यस 2चा स्क्वेअर मायनस 5 इंटू 2 आणि हे अप्पर लिमिट झालं आणि मायनस किती येतं बघा लोअर लिमिट ठेवा यस किती येणार बघा लोअर लिमिटमध्ये 2 इंटू यस इथे किती येणार आहे बघा एक्सच्या जागी तुम्ही काय पुट करणार आहे 5/4 चा स्क्वेअर मायनस 5 इंटू 5/4 बरोबर. आणि हे जर तुम्ही सिम्प्लिफाय केलात याचं आन्सर आता हे कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं आहे अँड द आन्सर इज 17/4. म्हणजे हे सगळं कॅल्क्युलेशन्स काय काय केलं बघा. इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला मॉड्युलस फंक्शनची डेफिनेशन माहीत असली पाहिजे, जी डेफिनेशन मी इथं समोर दिलेली आहे. मॉड एक्सची डेफिनेशन त्याच डेफिनेशनचा उपयोग आपण मॉड्युलस 4x - 5 साठी केलेला आहे बरोबर ना. आणि मग इथं ज्या काही व्हॅल्यूज येतील त्या आपण इंटिग्रेशन्समध्ये पुट केल्या आणि प्रत्येकाचं सेपरेट इंटिग्रेशन केलं. हे न्यूमरिकल कॅल्क्युलेशन्स तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकताय अँड द आन्सर ऑफ दॅट फर्स्ट क्वेश्चन इज व्हॉट 17/4 बरोबर. आता हे आन्सर आलं. आता याच्यानंतर आपण पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. लक्षात घ्या या ठिकाणी मुद्दामच आपण टिपिकल क्वेश्चन्स काही घेतलेले आहेत. कॅल्क्युलेशन्स तुम्ही नक्की करा हे पूर्ण बरोबर. आता नंतर पुढचं जे एक्झाम्पल आहे दॅट इज I इज इक्वल्स टू इंटिग्रेशन -a to a स्क्वेअर रूटमध्ये किती आहे बघा a - x डिवाइड बाय किती बघा a + x dx बरोबर ना. आता याच्यात बरेच जण असा विचार करतील मी तुम्हाला लास्ट लेक्चरला बोललो होतो -2 प्लस जर रेंज असेल तर आपण ते फंक्शन इव्हन की ऑड असा विचार करतोय. पण इथं जर तुम्ही एक्सच्या जागी -x रिप्लेस केला तर काय बदल होणार आहे a + x अपॉन a - x म्हणजे रिव्हर्स होईल फक्त. पण त्यावरून आपल्याला ते ऑड की इव्हन हे सांगता येणार नाहीये बरोबर. मग इथं काय करूया या एक्झाम्पलसाठी आपण -a to a स्क्वेअर रूटमध्येच a - x डिवाइड बाय किती a + x इंटू मी काय करतोय a - x नच मल्टिप्लाय डिवाइड करतोय. कारण आपल्याला माहित आहे एखादा रॅशनल नंबर असेल त्याला न्यूमरेटर डिनॉमिनेटरला सेम कॉन्स्टंटनी मल्टिप्लाय केलं तर त्याच्यामध्ये काहीच बदल होत नाहीये. मग इथं आपण a - x न मल्टिप्लाय डिवाइड केलं. आता मग त्याच्या पुढं -a to a काय येतं बघा स्क्वेअर रूटमध्ये सेम टर्मला मल्टिप्लाय केलं a - x चा स्क्वेअर झाला a + b a - b दॅट इज a² - x² dx बरोबर. आणि मग त्याच्या पुढं तुम्हाला माहित आहे -a to a बघा स्क्वेअरचा स्क्वेअर रूट जर आपण घेतलं तर काय होणार आहे त्या ठिकाणी स्क्वेअर रूट गेट कॅन्सल बरोबर. म्हणजे न्यूमरेटर किती येणार a - x आणि डिवाइड बाय स्क्वेअर रूट किती येणार आहे a² - x² dx. आणि याच्यानंतर आपण हेच इंटिग्रेशन डिनॉमिनेटर जो आहे तो न्यूमरेटरच्या प्रत्येक टर्मसाठी सेपरेट घेऊया. सो डू दॅट किती येतं बघा मग -a to a डिवाइड बाय रूट a² - x² dx आणि -a to a x डिवाइड बाय रूट a² - x² dx बरोबर ना. आता इथं जर आपण हे इंटिग्रेशन्स बघितले व्यवस्थित तर तुमच्या लक्षात येईल हे इंटिग्रेशन आपण बघितलेलं आहे बरोबर ना. इथं मी a हा कॉन्स्टंट बाहेर घेतोय मग राहिलं काय बघा -a to a 1 डिवायडेड बाय रूट a² - x² dx आणि पुढं मायनस इथं -a to a बघा a² - x² चा जर डेरिव्हेटिव्ह आपण बघितला तर तो डेरिव्हेटिव्ह किती येतो -2x. मग इथं मायनस आहे हे मी इथं प्लस करतोय आणि 1/2 आणि इथं काय करतो -2x डिवाइड बाय किती रूट a² - x² dx. लक्षात येतं का बघा काय केलं या ठिकाणी हा जो मायनस आहे तो मी इनसाइड द इंटिग्रल साइन घेतला आणि मग बाहेर मी प्लस घेतलं कारण प्लस इंटू मायनस परत ते मायनस होणार आहे बरोबर. आणि मग याच्या पुढं आता तुम्हाला माहित आहे a व्हॉट इज इंटिग्रेशन ऑफ 1/रूट a² - x². लास्ट लेक्चरला आपण सगळे फॉर्म्युले डिस्कस केलेले आहेत. तर याचं इंटिग्रेशन काय येतं बघा साइन इनवर्स ऑफ x/a रेंज फ्रॉम -a to a आणि प्लस 1/2. आता बघा रूटमधील फंक्शनचा जर डेरिव्हेटिव्ह न्यूमरेटरमध्ये असेल म्हणजे रूटमध्ये एखादं फंक्शन आहे आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह न्यूमरेटरमध्ये असेल म्हणजेच f' अपॉन रूट f(x) तर त्याचं इंटिग्रेशन काय येतं बघा टू रूट f(x) म्हणजे a² - x² आणि रेंज असणार आहे -a to a बरोबर. या ठिकाणी 2 ला 2 कॅन्सल झाला
बरोबर. आणि मग तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, इथं जर तुम्ही एक्सच्या जागी अप्पर लिमिट ठेवलात ए स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर 0, मायनस जरी ठेवलात तरी काय येणार, ते 0च येणार आहे. आणि मग या ठिकाणी तुम्ही हे कॅल्क्युलेशन्स तुम्हाला पूर्ण करायचं आहे. बरोबर. आता हे जर कॅल्क्युलेशन्स तुम्ही पूर्ण केलात तर या सेकंड एक्झाम्पलचं जे आन्सर आहे ते पाय ए हे येतं. म्हणजे तुम्हाला इथं फक्त व्हॅल्यूज पुटअप करायचे आहेत. अँड बाय पुटिंग द व्हॅल्यूज वी गेट दॅट आन्सर अँड दॅट आन्सर इज पाय ए. बरोबर ना. कसं बघा, इथं ए साइन इनवर्स ए बाय ए म्हणजे साइन इनवर्स 1 आला आणि मायनस साइन इनवर्स किती येतं, मायनस ए बाय ए म्हणजे मायनस 1. बरोबर. आणि मग या ठिकाणी ए साइन इनवर्स 1 ची व्हॅल्यू पाय बाय 2 मायनस मायनस साइन इनवर्स 1 ची व्हॅल्यू मायनस पाय बाय 2. आणि बघा मग ए पाय बाय 2 मायनस मायनस प्लस पाय बाय 2 म्हणजेच किती येतं, पाय. सो द आन्सर इज ए पाय किंवा पाय ए असं आपण म्हणतोय. बरोबर. आता त्याच्या पुढं जे नेक्स्ट एक्झाम्पल आहे, थर्ड एक्झाम्पल, ते थोडंसं जेडब्ल्यू लेवलचं एक्झाम्पल आहे. कारण जेडब्ल्यू मध्ये ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शन याच्यावरचे एक्झाम्पल्स विचारले जातात. बरोबर. आता ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शन त्यालाच आपण स्टेप फंक्शन असं सुद्धा म्हणतोय. बरोबर. ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शन नॉट ग्रेटर दॅन एक्स. आणि तुम्हाला या ग्रेटेस्ट इंटिजरचं काय करायचं आहे, इंटिग्रेशन्स फाइंड आउट करायचं आहे. बरोबर. तर काय करूया बघा, इंटिग्रेशन आय इज इक्वल्स टू 0 to 4 आहे ग्रेटेस्ट इंटिजर एक्स डी एक्स. आता ग्रेटेस्ट इंटिजर एक्स डी एक्स, ग्रेटेस्ट इंटिजर म्हणजे याचा अर्थ काय बघा, इथं तुम्हाला हे जे 0 to 4 आहे याच्या स्टेप्स करायचे आहेत. मग त्या स्टेप्स आपण कसं करू शकतो बघा, इंटिग्रेशन 0 to 1 ग्रेटेस्ट इंटिजर एक्स डी एक्स प्लस इंटिग्रेशन 1 to 2 ग्रेटेस्ट इंटिजर एक्स डी एक्स प्लस इंटिग्रेशन 2 to 3 ग्रेटेस्ट इंटिजर एक्स डी एक्स अँड द लास्टली इंटिग्रेशन 3 to 4 ग्रेटेस्ट इंटिजर एक्स डी एक्स. बरोबर. म्हणजेच एक इंटिग्रल तुम्ही 1 2 3 4 सब इंटिग्रल्समध्ये काय केला, कन्वर्ट केलात. कारण बघा ना, इथं जे तुम्ही जे एलिमेंट्स घेणार आहे इन बिटवीनचे एलिमेंट्स, ते सगळे एलिमेंट्स 0 आणि 4च्या इन बिटवीन आहेत. बरोबर. मग इथं आता काय होतं, ग्रेटेस्ट इंटिजर 0 to 1 ग्रेटेस्ट इंटिजर 0 नॉट ग्रेटर दॅन 0 काय येतं बघा, 0 आहे. त्यामुळे इथे त्याची व्हॅल्यू 0 येणार आहे. पुढं ग्रेटेस्ट इंटिजर नॉट ग्रेटर दॅन 1 काय आहे, 1 आहे. इथं त्याची व्हॅल्यू 1 येणार आहे. नंतर ग्रेटेस्ट इंटिजर फ्रॉम 2 to 3 नॉट ग्रेटर दॅन 2 काय बघा, 2 to 3 याची व्हॅल्यू 2 येते, 2 dx. आणि प्लस 3 to 4 इथं याची ग्रेटेस्ट इंटिजरची व्हॅल्यू काय येणार आहे, 3 dx. आणि आता आपल्याला फक्त यांचं इंटिग्रेशन आणि त्यामध्ये अप्पर लिमिट लोअर लिमिटच्या व्हॅल्यूज फक्त पुट करायचे आहेत. तर बघा मग पहिलं तर 0च असणार आहे, प्लस एक्स रेंज फ्रॉम 1 to 2 असेल, प्लस नेक्स्ट आहे 2x रेंज फ्रॉम काय असणार आहे बघा, 2 to 3 असणार आहे. आणि प्लस 3x रेंज असणार आहे 3 to 4. आणि या ठिकाणी आता फक्त व्हॅल्यूज पुटअप करा. इथं येतं अप्पर लिमिट मायनस लोअर लिमिट. डेफानाइट इंटिग्रेशनचे डेफिनेशन प्रत्येकाला माहीत आहे. जर ए टू बी इंटिग्रेशन असेल तर आपण आलेल्या इंटिग्रेशनमध्ये काय करतोय, एक्सच्या जागी अप्पर लिमिट ठेवा आणि मायनस एक्सच्या जागी आपण लोअर लिमिट ठेवतोय. तेच मी या ठिकाणी केलं. एक्सच्या जागी 2 मायनस एक्सच्या जागी अप्पर लिमिट लोअर लिमिट 1 ठेवला. प्लस पुढं 2 बाहेर 3 मायनस 2 आणि प्लस 3 बाहेर 4 मायनस काय येतं 3. आणि जर हे कॅल्क्युलेशन्स केलं 1 प्लस 2 into 1 प्लस 3 into 1 म्हणजेच किती येणार आहे बघा, आय इज इक्वल्स टू किती येतं, 3 + 2 5 + 1 6. सो द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज व्हॉट 6. लक्षात घ्या, ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शन हे याचे डिटेल्स एक्झाम्पल्स तुम्ही आणखी बघू शकताय. त्याच्या पुढचं नेक्स्ट एक्झाम्पल जे आहे ते CETला पण विचारलेलं आहे आणि बोर्डसाठी पण खूप महत्त्वाचं एक्झाम्पल आहे. त्यामध्ये काय करायचं आहे बघा व्यवस्थित. इथं तुम्हाला प्रॉपर्टीज यूज करून हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. फोर्थ एक्झाम्पल बघूया. आता कोणती प्रॉपर्टी आपल्याला यूज करायची आहे, आपण डेफानाइट इंटिग्रेशनच्या ज्या प्रॉपर्टीज बघितलेल्या आहेत त्यातली 4th नंबरची प्रॉपर्टी मी इथं प्रॉपर्टी लिहितोय. इंटिग्रेशन 0 to a f of x dx इज इक्वल्स टू 0 to a f of a minus x dx. या प्रॉपर्टीचा तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, यूज करायचा आहे. बरोबर. आता बघा मग इथं या प्रॉपर्टीचा यूज केला 0 to काय आहे बघा, π/4 log of
काय बघा 1 प्लस टॅन थिटा इंटू डी थिटा, बरोबर ना. यूज द प्रॉपर्टी, तुम्ही थिटाची जागी काय रिप्लेस करता, ए मायनस एक्स म्हणजेच काय पाय बाय 4 मायनस थिटा रिप्लेस करायचा आहे. इथं किती येतं बघा, मग इंटिग्रेशन 0 टू पाय बाय 4 लॉग 1 प्लस किती येणार आहे टॅन ऑफ पाय बाय 4 मायनस थिटा इंटू डी थिटा. आता या ठिकाणी काय करूया, टॅन ए मायनस बीचा फॉर्म्युला अप्लाय करा, बरोबर. टॅन ए मायनस बीचा फॉर्म्युला प्रत्येकाला माहित आहे, इंटिग्रेशन 0 टू पाय बाय 4 लॉग 1 प्लस टॅन ए मायनस बीचा फॉर्म्युला टॅन ए मायनस टॅन बी अपॉन 1 प्लस टॅन ए टॅन बी, बरोबर. मग तो फॉर्म्युला आपण या ठिकाणी यूज करूया. किती येतं बघा, टॅन पाय बाय 4 मायनस टॅन थिटा अपॉन 1 प्लस टॅन पाय बाय 4 इंटू किती टॅन थिटा डी थिटा. बघा लक्षात आलं काय, टॅन ए मायनस बीचा फॉर्म्युला यूज केला. आता त्याच्यानंतर तुम्हाला माहित आहे इंटिग्रेशन 0 टू पाय बाय 4 लॉग 1 प्लस व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ टॅन पाय बाय 4, टॅन पाय बाय 4 1 येतं, 1 मायनस टॅन थिटा, टॅन पाय बाय 4 1 येतं, 1 इंटू टॅन थिटा येतं, आणि डी थिटा या ठिकाणी परत क्रॉस मल्टिप्लिकेशन जर केलं तर किती येतं बघा, 0 टू पाय बाय 4 लॉग 1 प्लस टॅन थिटा आणि प्लस 1 मायनस टॅन थिटा अँड दिस होल डिवाइड बाय किती येतं 1 प्लस टॅन थिटा डी थिटा, बरोबर. आणि मग या ठिकाणी टॅन थिटा मायनस टॅन थिटा गेट कॅन्सल, बरोबर. आणि मग राहिलं काय बघा, 0 टू पाय बाय 4 लॉग 1 प्लस 1 2 डिवाइड बाय 1 प्लस टॅन थिटा डी थिटा. आणि या ठिकाणी लॉग ए बाय बी म्हणजे आपण काय करू शकतोय, लॉग ए मायनस लॉग बी ची प्रॉपर्टी आपण यूज करू शकतोय, बरोबर. आणि मग ती प्रॉपर्टी जर आपण या ठिकाणी यूज केली तर किती येतं बघा, हे 0 टू पाय बाय 4 लॉग 2 मायनस लॉग 1 प्लस टॅन थिटा डी थिटा. लक्षात आलं का बघा. आणि मग इथं आपण आता प्रत्येकाचं सेपरेट इंटिग्रेशन घेऊया. म्हणजे काय होणार, लॉग 2 हा कॉन्स्टंट आहे, 0 टू पाय बाय 4 1 इंटू डी थिटा मायनस 0 टू पाय बाय 4 लॉग किती आहे बघा 1 प्लस टॅन थिटा इंटू डी थिटा. आता बघा उघडा डोळे बघा नीट, लॉग 1 प्लस टॅन थिटा काय आहे, दॅट इज अ गिवन इंटिग्रल आय. म्हणजे तुम्ही या ठिकाणी काय पुट करू शकताय, आय पुट करू शकताय. तर बघा मग आय इज इक्वल्स टू लॉग 2 थिटा रेंज फ्रॉम 0 टू पाय बाय 4 मायनस आय. आता हा मायनस आय जर लेफ्टला आला तर मायनसचं काय होणार आहे प्लस, म्हणजेच किती येतं बघा आय प्लस आय इज इक्वल्स टू लॉग 2 आणि आता अप्पर लिमिट लोअर लिमिट ठेवा म्हणजेच पाय बाय 4 मायनस 0, बरोबर. आणि मग या ठिकाणी किती येतं बघा 2i इज इक्वल्स टू किती आलं बघा ते पाय बाय 4 इंटू लॉग 2 आणि याचाच अर्थ आय बरोबर हा 2 ट्रान्सफर करा राईट साईडला म्हणजेच काय होणार आहे बघा ते पाय बाय 8 इंटू लॉग 2 अँड विच इज द करेक्ट आन्सर, येस पाय बाय 8 इंटू लॉग 2 दॅट इज द करेक्ट आन्सर ऑफ दिस गिवन इंटिग्रल, बरोबर ना. तर या पद्धतीने आपण डेफिनेटचे एक्झाम्पल्स बघितलेले आहेत. तर लक्षात घ्या या डेफिनेटचाच यूज करून आपल्याला त्याचे ॲप्लिकेशन्स आपल्याला बघायचे आहेत. तर ॲप्लिकेशनमध्ये काय होतं बघा, ॲप्लिकेशन ऑफ इंटिग्रेशन आपल्याला इथं फक्त एकच ॲप्लिकेशन आहे दॅट इज अ एरिया. आता त्यामध्ये 2 पॉईंट्स आहेत, एक म्हणजे एरिया बाउंडेड बाय सिंगल कर्व म्हणजे एरिया बाउंडेड बाय सिंगल कर्व आणि दुसरा जो पॉइंट आहे दॅट इज एरिया बाउंडेड बाय डबल कर्व. मग आपण 1 बाय 1 त्याचे फॉर्म्युले लगेच डिस्कस करूया आणि त्याच्यानंतर डायरेक्ट त्याच्या एक्झाम्पल्सकडे जाऊया. त्यामध्ये काही ट्रिक्स आहेत, जे ट्रिक्स म्हणजे जर तो कर्व तिथं दिलेला असेल तर त्याचा एरिया तुम्ही काय करू शकताय डायरेक्ट लिहू शकताय, बरोबर. तर आता मग बघा एरिया अंडर सिंगल कर्व याचा फॉर्म्युला काय आहे, तर एरिया इज इक्वल्स टू म्हणजे तुम्हाला काय होतं y इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स हा कर्व दिलेला असेल, x इज इक्वल्स टू ए आणि x इज इक्वल्स टू बी या व्हॅल्यूज तुम्हाला दिलेल्या असतील, या लाईन्स तुम्हाला दिलेल्या असतील. तर एरिया बाउंडेड बाय दिस कर्व दिस लाईन्स अँड एक्स ॲक्सिस इज गिवन बाय द फॉर्म्युला x इज इक्वल्स टू ए टू x इज इक्वल्स टू बी वाय डी एक्स. त्याच्यानंतर जर तुम्हाला तो कर्व x इज इक्वल्स टू जी ऑफ वायच्या फॉर्ममध्ये दिला असेल, y इज इक्वल्स टू या ठिकाणी a आणि y इज इक्वल्स टू b असेल तर त्याचा फॉर्म्युला काय आहे बघा
एरिया इज इक्वल्स टू वाय इज इक्वल्स टू ए टू वाय इज इक्वल्स टू बी एक्स डी वाय. नंतर एरिया अंडर डबल कर्व म्हणजेच तुम्हाला दोन कर्व जर दिलेले असतील तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला दोन कर्व्स दिलेले असतील तर तुमचं पहिलं काम असणार आहे फर्स्ट फाइंड द पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ दॅट टू कर्व्स. त्या दोन कर्वचं जे पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे ते अगोदर तुम्ही फाइंड आउट करा, त्याच्यावरून तुम्हाला रेंज फिक्स करायची असते बरोबर. आणि एकदा रेंज फिक्स झाली की मग तुम्हाला काय करायचं बघा, एरिया अंडर डबल कर्व फॉर्म्युला असा आहे x इज इक्वल्स टू ए टू एक्स इज इक्वल्स टू बी, हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. मॉड्युलसमध्ये y1 मायनस y2 dx म्हणजे त्या दोन कर्वचा डिफरन्स आणि रेंज काय ए टू बी तुम्ही घेताय बरोबर. आणि आता त्याच्यानंतर काही ट्रिक्स मी इथं तुम्हाला सांगतोय. जर समजा दिलेला कर्व हा जर सर्कल असेल म्हणजे स्टँडर्ड सर्कल, बघा स्टँडर्ड सर्कल म्हणजेच काय, द सर्कल हू द सेंटर इज ॲट ओरिजिन अँड रेडियस इज ए. कारण तुम्ही सेंटर रेडियस फॉर्म बघितलाय, एक्स मायनस ए ब्रॅकेट स्क्वेअर वाय मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू काय के स्क्वेअर बरोबर ना. या ठिकाणी काय होतं, एक्स मायनस ए म्हणजे ए आणि बी हे काय, दिस आर द कोऑर्डिनेट्स ऑफ सेंटर्स अँड दिस के इज व्हॉट रेडियस. मग इथं जर समजा ए आणि बी म्हणजे सेंटर इज ॲट ओरिजिन देन काय होणार आहे, एक्स मायनस झिरो म्हणजे एक्सच, एक्सचा स्क्वेअर प्लस वायचा स्क्वेअर बरोबर केचा स्क्वेअर. इथं के म्हणजेच काय आहे रेडियस. जर तुम्हाला एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर बरोबर ए स्क्वेअर हा स्टँडर्ड सर्कल दिलेला असेल तर त्याचा एरिया डायरेक्ट तुम्ही रेडियसचा स्क्वेअर इंटू पाय म्हणजे पाय ए स्क्वेअर स्क्वेअर युनिट असं लिहू शकता. जर समजा तो दिलेला कर्व हा इलिप्स असेल स्टँडर्ड फॉर्म मधला, एक्स स्क्वेअर बाय ए स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर बाय बी स्क्वेअर इज इक्वल्स टू 1 असेल तर इथं तुम्हाला ए ची व्हॅल्यू काय बघा, बी ची व्हॅल्यू काय येते ते बघा, आणि मग याचा एरिया बाउंडेड बाय दॅट इलिप्स किती येतं, पाय ए बी. आता आपल्याला माहित आहे सर्कल आणि इलिप्स हे दोन्ही पण सिमेट्रिक कर्व्स आहेत, त्यामुळं तुम्ही कुठल्या तरी एका क्वाड्रंटमधला एरिया काढलात त्या एकाला तुम्हाला काय करायचं आहे 4 ने मल्टिप्लाय करायचं आहे म्हणजेच तुम्हाला कंप्लीट एरिया बाउंडेड बाय दॅट इलिप्स येणार आहे. तसंच सर्कलच्या बाबतीत पण. नंतर पुढचं जे आहे एरिया बाउंडेड बाय 2 पॅराबोलाज बरोबर. आता आपल्याला माहित आहे एकूण आपण 4 प्रकारचे पॅराबोलाज बघितलेले आहेत बरोबर. म्हणजे वाय स्क्वेअर इज इक्वल्स टू प्लस मायनस 4ax, वाय स्क्वेअर इज इक्वल्स टू प्लस मायनस 4ax म्हणजे सिमेट्रिक अबाउट एक्स ॲक्सिस टुवर्ड्स राईट डायरेक्शन, ओपन टुवर्ड्स राईट आणि ओपन टुवर्ड्स लेफ्ट, आणि एक्स स्क्वेअर इज इक्वल्स टू प्लस मायनस 4by सिमेट्रिक टू वाय ॲक्सिस, ओपन इन अपवर्ड डायरेक्शन आणि ओपन इन डाऊनवर्ड डायरेक्शन. तर मग इथं जर दिलेले दोन्ही कर्व जर पॅराबोला असतील, वाय स्क्वेअर इज इक्वल्स टू 4ax अँड एक्स स्क्वेअर इज इक्वल्स टू 4by, तर इथं तुम्हाला काय करायचं बघा, ए ची व्हॅल्यू म्हणजे 4a बरोबर इक्वेट करून ए ची व्हॅल्यू काढा, 4b बरोबर इक्वेट करून बी ची व्हॅल्यू काढा, आणि ए आणि बी च्या व्हॅल्यूज मिळाल्या की तुम्ही त्याचा एरिया काय येतो 16ab/3. तर या ट्रिक्स लक्षात घ्या, या हिंट्स खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला CET किंवा JEE मध्ये जेव्हा एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे असतील, जर तो कर्व या फॉर्ममध्ये दिला असेल तर तुम्ही डायरेक्टली क्वेश्चन बघून त्याचा एरिया फाइंड आउट करू शकता बरोबर. आता मग या ठिकाणी फर्स्ट एक्झाम्पल बघूया. पहिलं एक्झाम्पल काय बघा, द एरिया ऑफ अ रिजन बाउंडेड बाय वाय इज इक्वल्स टू कॉस एक्स अँड एक्स इज इक्वल्स टू 0 अँड एक्स इज इक्वल्स टू पाय. इट इज व्हेरी सिम्पल. आता लक्षात घ्या जेव्हा तुम्ही एरियाचे एक्झाम्पल्स बघताय त्यातले काही एक्झाम्पल्स तुम्हाला डायरेक्ट त्याचं इंटिग्रेशन घ्यायचं आहे युजिंग दिस फॉर्म्युला. जर तो कर्व y बरोबर f ऑफ x दिला असेल तर यूज दिस फॉर्म्युला. जर तो कर्व x इज इक्वल्स टू g ऑफ y च्या फॉर्ममध्ये दिला असेल तर यूज द सेकंड फॉर्म्युला बरोबर. आता मग इथं काय केलंय बघा, y इज इक्वल्स टू cos x हा कर्व दिलाय आणि रेंज आहे 0 टू पाय. मग एरिया इज इक्वल्स टू x इज इक्वल्स टू 0 टू x इज इक्वल्स टू पाय, काय बघा इथं y dx म्हणजेच काय 0 टू पाय, y म्हणजेच काय बघा cos x, अँड वी नो व्हॉट इज द इंटिग्रेशन ऑफ cos x. cos x चे इंटिग्रेशन जर तुम्ही बघितलात तर आता इथं काय येतं, कॉसचं इंटिग्रेशन काय बघा, कॉसचं इंटिग्रेशन साइन आहे बरोबर ना. आणि जर तुम्ही बघितलात तर साइन पाय पण 0 येतं आणि साइन 0 पण 0 येतो. मग इथं प्रॉब्लेम काय होतो बघा, इथं एक पॉइंट महत्वाचा आहे जो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. एक्स ॲक्सिस हॉरिझॉन्टल आहे तो एक्स ॲक्सिस, व्हर्टिकल आहे तो वाय ॲक्सिस बरोबर ना. मग आपण जेव्हा एखादा कर्व अबो एक्स ॲक्सिस असेल आणि बिलो एक्स ॲक्सिस असेल तर इथं काय होतं, इफ दॅट कर्व इज अबो एक्स ॲक्सिस देन एरिया इज पॉझिटिव्ह.
इफ दॅट कर्व इज बिलो एक्स ॲक्सिस देन एरिया इज निगेटिव्ह. आणि इथं काय होतं, तो कर्व जो आहे तो कसा आहे, सिमेट्रिक आहे. जर समजा हा +2 असेल तर हा -2 असणार आहे. मग जर तुम्ही टोटल एरिया घेतलात तर तो एरिया 2 - 2 काय होणार आहे, 0च होणार आहे. त्यामुळे इथं काय झालं बघा, cos x चं इंटिग्रेशन sin x येतं, sin पायची पण व्हॅल्यू 0च आहे, sin 0 पण काय येतं, 0च येतं. त्यामुळं याचा एरिया 0 येतो. पण मला सांगा, एखादा कर्व दिला असेल तर त्याचा एरिया 0 असणार आहे का कधी? मुलं बऱ्याच वेळा इथं कन्फ्यूज होतात. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, दिलेला जो काय कर्व आहे त्याची व्यवस्थित डायग्राम तुम्ही काढा, ज्यावरून तुमच्या लक्षात येईल. बघा, मी तर त्या cos x ची डायग्राम या ठिकाणी काढतोय. इथं 0 आहे, या ठिकाणी π/2 आहे, इथं पाय घेतोय मी, बरोबर. कारण आपल्याला माहित आहे साइन आणि कॉस ची रेंज किती आहे, -1 to 1, बरोबर ना. मग इथं cos 0 किती येतं, 1 येतं. इथं 1 आहे, इथं -1 आहे. हा थोडंसं खाली घेतो म्हणजे लक्षात येईल तुमच्या. आणि मग cos 0 1 आहे, cos π/2 0 आहे. आणि तुम्हाला बघा इथून पुढं cos π/2 नंतर cos π जो आहे हा cos π, मी तर डायग्राममध्ये थोडंसं, cos π/2 0 आहे. नंतर cos π जर तुम्ही बघितला तर तो किती येतो, -1 येतो. आणि पुढं याच्या cos 2π परत काय येतं, 1 कडे जातं. म्हणजे cos π -1 आहे, लक्षात घ्या. cos π/2 0 आहे. आणि तुम्हाला इथून इथंपर्यंत काय करायचं, एरिया फाइंड आउट करायचा आहे. मग हा एरिया फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे बघा, यातला कुठला तरी एक रिजन आपण सिलेक्ट करूया, बरोबर. आणि मग 0 to π/2, मग याचा एरिया आपण कसं फाइंड आउट करू शकतोय, एरिया इज इक्वल्स टू रिक्वायर्ड एरिया जो आहे तो कसा आहे, 2 × 0 to π/2 cos x dx असणार आहे. 2 का, कारण इथला पोर्शन आणि हा पोर्शन दोन्ही सिमेट्रिक आहेत. याचा जितका एरिया असेल त्याला तुम्हाला काय करावं लागणार आहे, 2 ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. डायरेक्ट फॉर्म्युला यूज नाही करायचा, मुलं इथं चुकतात. म्हणून मी मुद्दाम त्या ठिकाणी ते सोडवलेलं आहे. आणि एरिया त्याचा 0 येतो, जो शक्य नाही आहे, बरोबर. आणि मग इथं 2 × व्हॉट इज द इंटिग्रेशन ऑफ cos x sin x आणि रेंज फ्रॉम 0 to काय येते बघा, π/2, बरोबर ना. आणि मग या ठिकाणी जर आपण बघितलं 2 × sin π/2 - sin 0, बरोबर. आणि 2 × sin π/2 किती, 1. सो एरिया, रिक्वायर्ड एरिया ऑफ द रिजन, दिलेला जो रिजन आहे त्याचा एरिया या ठिकाणी किती येतो बघा, 2 हे आन्सर आहे. सो एरिया इज 2 स्क्वेअर युनिट. आता मग नंतरचं पुढचं जे नेक्स्ट एक्झाम्पल आहे ते नेक्स्ट एक्झाम्पल आपण आता बघूया लवकर. बघा, सेकंड एक्झाम्पल मध्ये काय दिलेलं आहे, what the given in second example, the area of the region bounded by y is equals to 2x minus x square and x axis, बरोबर. आता हा जो कर्व आहे तो कर्व आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. बघा, तो कर्व काढला म्हणजे आपल्या लक्षात येईल की नेमकं रिजन कुठलं येणार आहे. जर मी त्या ठिकाणी y is equals to 2x minus x square आहे, आता तो कर्व x ॲक्सिसला इंटरसेक्ट होतो, याचा अर्थ आपण y बरोबर काय पुट करतोय, 0. कारण आपल्याला माहित आहे इक्वेशन ऑफ x ॲक्सिस इज y इज इक्वल्स टू 0 अँड व्हॉट इज द इक्वेशन ऑफ y ॲक्सिस, x इज इक्वल्स टू 0. म्हणजे x ॲक्सिसवरील कुठलाही पॉईंट घेतलात तर त्या पॉईंटचा y कोऑर्डिनेट 0 असणार आहे. आणि y ॲक्सिसवरील कुठलाही पॉईंट घेतलात तर त्या पॉईंटचा x कोऑर्डिनेट हा 0 असणार आहे, बरोबर. मग इथं बघा, आता y बरोबर जर मी 0 ठेवलं तर x बरोबर म्हणजे पुट y इज इक्वल्स टू 0 देन 2x minus x square इज इक्वल्स टू 0. याचा अर्थ याच्यातून मी x कॉमन घेतो, 2 minus x बरोबर 0, म्हणजे x इज इक्वल्स टू 0 और x इज इक्वल्स टू काय येणार आहे, 2. मग हा जो कर्व आहे तो x ॲक्सिसला कुठे इंटरसेक्ट होणार आहे, 0 0 म्हणजे ओरिजिनला, आणि 2 y कोऑर्डिनेट 0 आहे म्हणजे तो या पद्धतीचा कर्व असेल, बरोबर. इथं ओरिजिन आहे 0 0 आणि या ठिकाणी तो पॉईंट काय आहे, 2 0. आणि आपल्याला या शेडेड पोर्शनचा काय करायचं आहे बघा, एरिया फाइंड आउट करायचा आहे. मग इथं फॉर्म्युला तोच यूज करायचा आपल्याला. एरियाचा फॉर्म्युला काय बघा, एरिया इज इक्वल्स टू इंटिग्रेशन x इज इक्वल्स टू 0 टू x इज इक्वल्स टू 2. x ची रेंज आपण घेतली आणि y dx डायरेक्ट त्या ठिकाणी काय करा, y जो दिलेला कर्व आहे तो त्या ठिकाणी पुट करा त्याचं इक्वेशन, म्हणजेच 0 to 2 y किती आहे बघा, यस 2x मायनस एक्स स्क्वेअर dx, बरोबर. आणि हे जर इंटिग्रेशन तुम्ही सॉल्व केलात तर बघा, इंटिग्रेशन 2 x² by 2 मायनस
एक्स स्क्वेअरचं एक्स क्यूब बाय 3 रेंज फ्रॉम 0 to 2 बरोबर. आणि हे जर तुम्ही कॅल्क्युलेट केलात 2 गेट कॅन्सल. वेन वी कॅल्क्युलेट दिस देन वी गेट द आन्सर. याचं आन्सर इथं येतं बघा. सोडूया आपण ते काय येते याचा. तर बघा 0 to 2x मायनस एक्स स्क्वेअर dx आहे. इथं प्रत्येकाचं सेपरेट इंटिग्रेशन आपण घेऊया. काय येतं बघा सेपरेट इंटिग्रेशन 2x इंटिग्रेशन एक्स स्क्वेअर बाय 2 मायनस एक्स स्क्वेअरचं इंटिग्रेशन एक्स क्यूब बाय 3 आणि रेंज काय असणार आहे 0 to 2. या ठिकाणी 2 गेट कॅन्सल. मग आपण अप्पर आणि लोअर लिमिट ठेवले तर किती येतं बघा 2चा स्क्वेअर 4 आहे मायनस 2चा क्यूब 8 डिवाइड बाय किती 3 आहे बरोबर. आणि लोअर लिमिटला ते 0च येणार आहे. मग 4 3 12 म्हणजे 12 मायनस 8 किती येतं 4/3. सो एरिया ऑफ द रिजन बाउंडेड बाय कोणता कर्व आहे बघा y इक्वल्स टू 2x मायनस एक्स स्क्वेअर. याचा एरिया किती येतो 4/3 स्क्वेअर युनिट. सो विच इज द करेक्ट आन्सर. बी इज द करेक्ट आन्सर. एरिया ऑफ द रिजन बाउंडेड बाय y इक्वल्स टू 2x मायनस एक्स स्क्वेअर अँड एक्स ॲक्सिस इज 4/3 स्क्वेअर युनिट. आता पुढचे जे एक्झाम्पल्स आहेत ते एक्झाम्पल्स एरिया ऑफ द रिजन बाउंडेड बाय पॅराबोला y स्क्वेअर इज इक्वल्स टू 4ax अँड इट्स लॅटस रेक्टम. लक्षात घ्या जर हा पॅराबोला दिलाय y स्क्वेअर इज इक्वल्स टू काय दिलं बघा 4ax अँड इट्स लॅटस रेक्टम. तर मग इथं हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे y स्क्वेअर बरोबर 4ax आणि लॅटस रेक्टम म्हणजेच काय अ लाईन विच पासिंग थ्रू द फोकस अँड परपेंडिक्युलर टू इट्स ॲक्सिस इज सेड टू बी लॅटस रेक्टम बरोबर. त्यामुळं त्याचा एरिया काय असणार आहे 8a²/3 ज्यामध्ये तुम्हाला a ची व्हॅल्यू काय येते हे फाइंड आउट करायचं आहे. आणि एकदा a कळाला की a² × 8 डिवाइड बाय 3 दॅट इज द रिक्वायर्ड एरिया ऑफ पॅराबोला y स्क्वेअर इज इक्वल्स टू 4ax अँड इट्स लॅटस रेक्टम बरोबर. त्याच्यानंतर एरिया ऑफ द रिजन बाउंडेड बाय x² इज इक्वल्स टू 4y y इज इक्वल्स टू 1 y इज इक्वल्स टू 4 अँड द y ॲक्सिस लाईंग इन अ फर्स्ट क्वाड्रंट. आता यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची लक्षात घ्या. इथं तुम्हाला मी कर्व फक्त काढतोय आणि त्याचा एरिया तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी सांगणार आहे. एरिया ऑफ दॅट कर्व बघा नंबर 4th एक्झाम्पल आहे x² इज इक्वल्स टू 4y म्हणजेच हा पॅराबोला या पद्धतीने असणार आहे. इन दिस वे दॅट पॅराबोला इज x² is equals to 4y, y is equals to 1, here is the line which is parallel to x axis, y is equals to 4, this is another line, this is y is equals to 1, y is equals to 4. आणि मग या पद्धतीने y is equals to 1, y is equals to 4 आणि रिजन कुठला आहे बाउंडेड इन फर्स्ट क्वाड्रंट. म्हणजे हा पोर्शन आहे याचं रेंज काय असणार आहे बघा. याची रेंज y is equals to 1 to y is equals to 4, एरिया is equals to काय बघा x. तुम्हाला जो दिलेला कर्व आहे तो कर्व काय आहे x dy बरोबर. हा फॉर्म्युला तुम्हाला या ठिकाणी यूज करायचा आहे. कर्व जो दिलेला आहे तो x² इज इक्वल्स टू 4 काय दिले बघा 4y दिलेला आहे. याचा अर्थ x बरोबर किती येतं 2√y. सो पुट दॅट व्हॅल्यू 1 to 4 2√y इंटू dy. 2 आपण बाहेर घेतलं √y चे इंटिग्रेशन जर आपण कॅल्क्युलेट केलं तर ते 2/3 y रेस टू किती येतं 3/2. कारण बघा ना रूट म्हणजेच y रेस टू 1/2 1/2 प्लस 1 अपॉन 1/2 प्लस 1 म्हणजेच 3/2 अपॉन 3/2. डिव्हिजन मीन्स रिव्हर्स मल्टिप्लिकेशन दॅट इज 2/3 म्हणजेच इथं काय होतं 4/3 बाहेर आलं आणि तुम्ही y च्या जागी अप्पर लिमिट ठेवा 4 रेस टू 3/2 आणि मायनस 1 रेस टू 3/2. आणि तुम्हाला माहित आहे इथं 4/3 ब्रॅकेटमध्ये बघा 4 रेस टू 3/2 आता 4 रेस टू 1/2 2 येतं 2चा क्यूब 8 आहे आणि 1 रेस टू एनिथिंग 1 अगेन आणि 7 4s आर किती येतं 28 डिवाइड बाय 3. सो विच इज द करेक्ट आन्सर बी इज द करेक्ट आन्सर. आता त्याच्यानंतर जे काय कर्व्स दिलेले आहेत बघा दे आर द स्टँडर्ड कर्व x² प्लस y² इज इक्वल्स टू 4. हा जो 4 आहे तो तुम्ही 2चा स्क्वेअर या फॉर्ममध्ये लिहू शकता. म्हणजे त्याची रेडियस किती झाली 2. मग रेडियस 2 झाले असेल तर मला सांगा मग आपण इथं स्टँडर्ड फॉर्म कधी येऊया x² प्लस y² इज इक्वल्स टू a². देन एरिया इज पाय a². सो व्हॉट इज द एरिया ऑफ दॅट सर्कल दिस इज 4 इंटू पाय. आणि नंतर एरिया ऑफ इलिप्स काय बघा x² बाय a² प्लस y² बाय b² इज इक्वल्स टू 1 इज पाय ab. त्या ठिकाणी तुम्हाला a ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे b ची व्हॅल्यू काढायची आहे. 4 म्हणजेच काय आहे 2चा स्क्वेअर 9 म्हणजेच काय आहे 3चा स्क्वेअर. म्हणजे इथं मला सांगा a किती झाला 2 आणि b किती झाला 3.
आणि मग याचा एरिया काय येतो, व्हॉट इज द एरिया ऑफ द इलिप्स, दॅट इज पाय ए बी, म्हणजेच 2 × 3 6 × पाय, सो द आन्सर इज 6 पाय. तर लक्षात घ्या, या पद्धतीने तुम्हाला डेफिनेटचे ॲप्लिकेशन्सचे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहेत. या ट्रिक्स व्यवस्थित लक्षात ठेवा.